नमस्ते. आज माझ्या घरी पाहुणे आले आहे आणि ते पाहुणे असे आहेत की खूप लांबून आलेले आहेत. ते आता तुम्हाला ओळख करून देतील ते कुठून आले आणि कसे आले. माझं नाव पूनम आहे आणि मी पर्थला राहते. मी ऑस्ट्रेलियावरनं आली आहे आणि मावशींना भेटून खूप बरं वाटलं मला. आणि मी आता 3.5 वर्षानंतर आली इथे माझ्या आई वडिलांकडे. जेव्हा काकींचे 600 सबस्क्रायबर्स होते तेव्हा मी बघितले होते त्यांचे व्हिडिओज. पण आता एका वर्षामध्ये मला वाटतं 42,000च्या वरती झाले आहेत. तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन त्याच्याबद्दल. आणि मी आज खास त्यांना टिटवाळ्यावरून इथे भेटायला आली आहे, कारण की माझी आई वडील तिथे राहतात. तर मला त्यांना भेटायचंच होतं आणि मी त्यांचा एक पण व्हिडिओ मिस करत नाही कधी. माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते त्यांची रेसिपी. म्हणजे त्यांची कोंकणी चिकन आहे आणि तुमचं ते कोंकणी बिर्याणी आहे. ऑलमोस्ट मी हर वीकमध्ये बनवते ते. आणि बऱ्याच काय अशा रेसिपीज आहेत तर खूप चांगले आहेत ते. मी पर्थ ऑस्ट्रेलियाला राहते आणि आईकडे आली आहे मी टिटवाळ्याला. मग तिकडनं त्यांना भेटायला आली आहे. 1 महिन्याच्या सुट्टीवरती झाली आहे. आता परत जाणार आहे मी एका आठवड्यामध्ये. तर खूप बरं वाटलं मला. ते माझ्या मिस्टरांशी पण बोलले फोनवरती, त्यांना पण बरं वाटलं. आणि त्यांची रेसिपीज पण खूप सगळे छान आहेत, तर तुम्ही सगळे ट्राय करा. आणि काकी काय आणि त्यांचे घरचे काय सगळे खूप चांगले आहेत स्वभावाने पण. आणि आता मला जेवूनच ते बोलले जा म्हणून. तर मला खूप बरं वाटलं, घरसारखं वाटलं. मी मावशींची पहिली दाखवलेली रेसिपी मी बनवली ती बिर्याणी होती, कोंकणी बिर्याणी, जी माझ्या मिस्टरांची खूप फेवरेट आहे आणि माझ्या मुलाला पण खूप आवडते. त्यांनी कामावरती पण नेलेलं मावशी तुम्ही बनवलेली बिर्याणी. तुम्हाला आल्यालाच बोललीस ना. हो हो. मी बिर्याणी बनवली हा, म्हणून. कामावरती डब्बे भरून घेऊन गेलेले ते तिकडचे त्यांचे जे ऑस्ट्रेलियन त्यांना फ्रेंड्स आवडली का आहेत. त्यांना? हो, ते ऑस्ट्रेलियन फ्रेंड्स आहेत त्यांचे जे, त्यांना पण आवडली. सगळ्यांनी खाल्ली. सगळ्यांनी खाल्ली. हो मग तुला परत बनवायला बोलले का? हो, परत माझ्या मिस्टरांना रोजच लागते. त्यांना रोज रोज जरी लागते. बनवून दिलं तरी ते खातील. म्हणजे ते मला सांगत असतात, हम्म. मावशींची काय चांगली रेसिपी बनव आता. तर मी नेहमी बनवत असते त्यांचं काय ना काय. सुट्टीच्या वेळेस काय ना काय वेगवेगळी डिश ट्राय करत असते. आणि तू काहीतरी बोलत होतीस तुझ्या मुलाला काहीतरी आवडतं म्हणून. हो, त्याला आवडते ती तुमची डिश. तुम्ही बनवतात ना पुडिंग बनवलेली, जे हा, हा. तुम्ही नवीन मायक्रोवेव्ह मध्ये केलेलं, ते पण मी ट्राय केलेलं आहे. ते पण खूप छान झालेली डिश. आणि बस तुम्ही असंच चांगले चांगले व्हिडिओज अपलोड करत जावा, आम्हाला पण बरं वाटेल. आणि मी पण लग्न करून गेली जेव्हा ऑस्ट्रेलियाला, लहानच होते तर एवढं काही यायचं नाही मला. तर यूट्यूबमध्ये मावशींचे व्हिडिओ बघूनच मी खूप शिकली. म्हणजे आपले जे नवीन लग्न झालेले असतात वगैरे, ज्यांना नाही येत लवकर जेवण बनवता, म्हणजे कारण तुला की पण येत नाही होतं. मला नाही येत होतं. आईकडे काहीच केलं नव्हतं केलं तेव्हा नव्हतं. काय. तर मग तुमचं बघून व्हिडिओ सगळे शिकले यूट्यूब वरती. तर आता येतं आता सगळं. सर्व बनवते. हो, मिस्टर बोलायचे की तुला काही येत नाही, पण आता सगळं येतं. मग सगळं त्यांना पण येतं. बरं वाटतं. तर त्यांच्या मित्रांना सगळ्यांना बोलवतात घरी. मला आता ते जेवूनच पाठवणार आहे तर ते. आणि खूप त्यांच्या मुलींनी पण आता छान बनवलं माझ्यासाठी नाश्ता वगैरे, तर खूप बरं वाटलं. मावशींनी आता मला कार्ड दिलंय त्यांचं युट्यूबवरचं, शुभांगी खीर म्हणून नावाचं. तर आता मी ते घेऊन चालली आहे, भरपूर घेऊन चालली आहे. तिथे मी माझ्या मित्रमैत्रिणींना देणार आहे. तर तुम्ही पण त्यांचे व्हिडिओ असेच बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार चांगले चांगले त्यांच्या व्हिडिओजचे वगैरे, काय काय ते नेहमी पदार्थ बनवतात. मला तर एवढा आनंद झालाय ना की फोन आला आणि आम्ही म्हणजे एकदमच म्हणजे आनंदीच, म्हणजे आनंदामध्ये कसं माणूस एकदम उत्साह होतो तसे आम्ही, म्हणजे आम्ही, माझी मुलं, मी, माझे मिस्टर, म्हटलं एवढ्या लांबून माणसं येतात आहेत. म्हणजे आम्हाला एवढा आनंद झाला ना की किती सांगू. आणि खरोखरच आहे ना, ती आली आणि ती पण एकटी आली. आम्ही विचारतोय कोण आणलं का बरोबर, तर तिने मुलगा पण तिने स्वतःचा आणला नाही. मग आम्हाला खूप वाईट वाटलं. ते आपल्या आईकडे ठेवून आली. लहान आणि आहे ना तो तो अजून. हो. लहान अवस्था, आमच्या घरामध्ये पण लहान हो, कोण नाही आता ना, पुढच्या त्याच्यामुळे वेळेस मी नक्की आणणार त्याला आणि माझ्या ते असं, मिस्टरांना पण आणणार हा खूप म्हणजे तुमच्याकडे. जरूर आणा. म्हणजे कसं माहिती, आम्हाला पण बरं वाटतं. तू बघितलं ना आता आमची सवय कशी आहे. खूप म्हणजे घरच्यासारखंच वाटलं मला जेवढे तुम्हाला आम्हाला भेटून. माणसं येतील ना तेवढं आम्हाला बरं वाटतं. आणि तू आली ना, खूप म्हणजे खूपच बरं हो वाटलं. ना, एकदम नाही, मस्त मला पण छान खूप वाटलं बरं वाटलं एकदम. मावशी. तर तुम्ही असंच
चांगले चांगले रेसिपीज टाकत जावा आणि हो. आम्ही नवीन नवीन ज्या यंग मुली असेल ते शिकू शकता अशा रेसिपी वरून. आता तू सर्वांना तिकडे सांग असं की नक्की मावशी सांगेन. माझ्यासोबत हा, मी जशी कार्ड तू घेऊन शिकली चालली. जसं तू शिकली तसे हो. सर्व मुलींनी शिकायला शिकायला पाहिजे. पाहिजे, बरोबर. असं. हो. तर मग मी कार्ड घेऊन चालली तुमचे, तर मी तिथे सगळ्यांना ऑस्ट्रेलियामध्ये पण देणार आहे सगळ्यांना कार्ड. तर खूप लोक शिकतील तुमच्या ह्याच्याने. आणि सगळ्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा मावशींच्या चॅनलवरती आणि चांगले चांगले रेसिपीज बनवा आणि तुमच्या घरच्यांना बनवून खायला घाला. तुझ्या थँक्यू. हो.